नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये आज आपण महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीने अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भात इयत्ता 12वीच्या जे घटकनिहाय गुण विभागणी आणि परीक्षेच्या संदर्भातील जे परीक्षांचे फॉर्मॅट आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहे, त्या फॉर्मॅट विषयीची माहिती आपण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी देखील आपण एक दीड महिन्यापूर्वीच 12वीची परीक्षेची फायनल एक्झामची बोर्डाची प्रश्नपत्रिका कशा पद्धतीची असेल त्या संदर्भातील प्रश्नपत्रिकेचं स्वरूप वार्षिक परीक्षेसाठीचं अभ्यासलं होतं, त्याची माहिती पाहिली होती. पण त्यावेळेस हा बोर्डाकडून जो फॉर्मॅट आहे तो जाहीर करण्यात आलेला नव्हता, तो आपल्यापर्यंत आलेला नसल्याने आपण त्यावेळेस एक व्हिडिओ बनवला तुमच्या अभ्यासासाठी. तुम्हाला कशा पद्धतीने पेपर असू शकतात याविषयीची माहिती सांगणार आहे तो व्हिडिओ होता. त्यामध्ये मी संपूर्ण डिटेल माहिती दिलेली होती आणि त्याचा आधार पण सांगितलं होतं. हे कशाच्या बेसवरती मी सांगतोय. आज या ठिकाणी आपल्याकडं हे बोर्डाने इयत्ता 12वीसाठी 2020-21 पासून जे काही नवीन सिलेबस बदललेले आहेत आणि त्याच्या आधारावरती ज्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत त्या कशा पद्धतीने होतील, त्या परीक्षांचे फॉर्मॅट असतील, प्रत्येक प्रकरणाची गुण विभागणी असेल, यांची माहिती प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या घटकांची माहिती आपण पाहूयाच, परंतु आपण जो फॉर्मॅट ऑलरेडी आधी यापूर्वी अभ्यासलेला आहे अगदी तसाच फॉर्मॅट, कुठल्याही घटकात बदल नव्हता, तसा फॉर्मॅट आपल्याला ह्या ठिकाणी आता पाहायला मिळतोय. त्यामुळे आता तुम्हाला अपडेट माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. यामध्ये आपण बऱ्याचशा घटकांवरती लक्ष केंद्रित करणार आहोत. आजचा आपला विषय मुळात आहे प्रकरणांना वार्षिक परीक्षेमध्ये किती गुण असणार आहेत त्या गुणांच्या संदर्भामध्ये. कारण प्रकरणानिहाय गुण विभागणी आज जर आपण विचारात घेतली तर किती मार्क त्या प्रकरणाला आहेत हे समजतं. आत्तापर्यंत गुणांविषयीची कुठलीही माहिती आपल्यापर्यंत आली नव्हती. किती मार्काचे प्रश्न त्या प्रकरणावरती विचारले जातील याची कुठलीही माहिती नव्हती. पण आजच्या ह्या पत्रामध्ये मात्र आपल्याला सविस्तर त्या संदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे आणि वरती तुम्ही पाहू शकता स्पष्ट ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे घटकनिहाय गुण विभागणी. घटकनिहाय गुण विभागणी म्हणजेच प्रत्येक प्रकरणाला किती गुण असणार आहे वार्षिक परीक्षेसाठी त्या गुणांची माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. चला तर मग पाहूयात मित्रांनो कशा पद्धतीने गुण विभागणी आहे, कोणत्या प्रकरणाला किती गुण या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि किती गुणांचे प्रश्न त्या प्रश्नपत्रिकेत तुमचे असणार आहेत. मित्रांनो, पहिला प्रकरण आहे सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राचा परिचय. ह्या प्रकरणावरती प्रत्यक्षात गुण 7 आहेत. आता हे प्रत्यक्षात आणि अप्रत्यक्षात हा घटक आपण नंतर पाहूयात. पण आपण सुरुवातीला जो घटक विचार घ्यायचा तो आहे विकल्पासह, म्हणजे एकूण अख्ख्या प्रश्नपत्रिकेमध्ये, संपूर्ण प्रश्नपत्रिकेमध्ये ह्या प्रकरणावरती किती गुणांचे प्रश्न असतील तर ते गुण या ठिकाणी दाखवले जातात, त्यांना आपण विकल्पासह गुण म्हणतोय. हे गुण 10 गुण आहेत मित्रांनो. पहिल्या प्रकरणावरती 10 गुणांचे प्रश्न तुमच्या 80 मार्काच्या प्रश्नपत्रिकेत असणार आहेत. 10 गुणांचे प्रश्न असणार आहेत. हे कोणते प्रश्न, किती प्रश्न असतील, कुठं असू शकतात याचाही नंतर आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत आणि तशा पद्धतीचे प्रश्न अभ्यासून आपण परीक्षेला जाणार आहोत. परंतु 10 गुणांचे प्रश्न असणार आहे म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याने ह्या प्रकरणाचा अभ्यास केला, परिपूर्ण अभ्यास असेल तर त्याला 10 गुणांचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत सोडवता येतील, हा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. यानंतर प्रकरण 2 आहे उपयोगिता विश्लेषण. उपयोगिता विश्लेषण ह्या प्रकरणावरती देखील 10 गुणांचे प्रश्न आहेत. या प्रकरणावर देखील 10 मार्काचे प्रश्न विचारले जाणार आहेत. प्रश्न सारखे नसतील, प्रश्न वेगळे असतील, परंतु जास्तीत जास्त 10 गुणांचाच प्रश्न ह्या प्रकरणांवरती विचारले जातील. त्यापेक्षा जास्त, त्यापेक्षा कमी देखील गुण विचारले जात नाहीत. ही महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून आपल्याला गुण विभागणी विचारात घ्यावी लागत असते. प्रकरण 3 मागणीचे विश्लेषण आहे. ह्या प्रकरणाला 12 गुण आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता 12 गुण आहेत. यापूर्वीच्या सिलेबसमध्ये 15 गुण होते, आता इथे 12 वरती आलेले आहेत. 12 मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणावरती आहेत. म्हणून एखाद्याने मागणीचे विश्लेषण प्रकरण केलं असेल तर त्याला 12 गुणांचा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत सोडवता येऊ शकतात. 3b मागणीची लवचिकता हे पुढचं प्रकरण आहे. मागणीच्या संदर्भातलेच हे 2 प्रकरण आहेत आणि दोन्ही प्रकरण पहा तुम्ही 12-12 मार्काला आहेत. म्हणजे हे प्रकरण देखील 12 गुणांना आहे, मागणीचं विश्लेषण देखील 12 गुणांना आहे. म्हणजे हे प्रकरण जर मागणीचे एखाद्या विद्यार्थ्याने व्यवस्थित अभ्यासलं तर 12 गुणे
24 गुणांचे प्रश्न त्याला सहज सोडवता येऊ शकतात. आतापर्यंत 30 गुणांचे प्रश्न होते, 15-15 मार्काला प्रकरण विचारलं जायचं. यावर्षी मात्र ते 12-12 गुणांसाठी विचारलं जाते. पण मित्रांनो इथं तुम्ही जर पाहिलं तर दोन्हीही घटक जे आहेत ते सारखेच आहेत आणि सारख्याच पद्धतीने गुण विभागणी आपल्याला या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. म्हणून हे प्रकरण सोपे आहेत. जर व्यवस्थित लक्षात घेतली, अभ्यास केला तर तुम्हाला हे गुण सहज मिळवता येऊ शकतात. त्यानंतर प्रकरण 4 आहे पुरवठ्याचं विश्लेषण. अगदी मागणीच्या ह्या 2 प्रकरणांच्या उलट प्रकरण ह्या ठिकाणी पुरवठ्यामध्ये असतं. ते जर तुम्ही अभ्यासलं तर त्यालाही 10 गुण आहेत. म्हणजेच ह्या प्रकरणाला देखील 10 गुणांचे प्रश्न तुमच्या बोर्डाच्या परीक्षेत असणार आहेत. मग ज्या विद्यार्थ्याला जशा पद्धतीने मार्ग मिळवायचे आहेत त्या पद्धतीने तो विद्यार्थी आपली प्रकरणं निवडू शकतो आणि तेवढे गुण त्याला मिळवता येऊ शकतात. समजा एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मला उपयोगितेचं प्रकरण सोपं जाते तर ते प्रकरण पूर्ण अभ्यासलं त्याने तर त्याला इथं 10 गुण मिळू शकतात. मागणीचं प्रकरण सोपं जाते तर त्याने हे प्रकरण व्यवस्थित केलं तर त्याला 12 गुण ह्या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजेच 10 आणि 12 असे 22 गुणांचे प्रश्न त्याला सोडवता येऊ शकतात आणि त्यापैकी तो 20-22 मार्क घेऊ शकतो. अशा पद्धतीने अभ्यास केला तुम्ही प्रकरण निवडून तर ह्या गुण विभागणीचा अभ्यास तुम्हाला त्या ठिकाणी उपयोगी पडतोय. यानंतर पुढचं 5वं प्रकरण आहे बाजाराचे प्रकार. बाजाराचे प्रकार या घटकावरती देखील 10 मार्काचे प्रश्न तुमच्या परीक्षेत असणार आहेत. 10 मार्कासाठी हे प्रकरण आहे. त्यानंतर प्रकरण 6 निर्देशांक आहे. निर्देशांकाच्या प्रकरणावर देखील 11 गुणांचे प्रश्न विचारले जातात. थोडंसं महत्त्व ह्या प्रकरणाला जास्त आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 11 मार्काचे प्रश्न, 11 मार्क ह्या प्रकरणाला देण्यात आलेले आहेत. 11 मार्काचे प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेत निर्देशांकावरती असणार आहे. मित्रांनो ह्या 5 प्रकरणापर्यंत सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचा भाग आहे. नंतर हा समग्र अर्थशास्त्राशी संबंधित असणारा भाग चालू होतो. मग यामध्ये पहिल्या प्रकरण 10-11 मार्कासाठी, त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न प्रकरण आहे. राष्ट्रीय उत्पन्नासाठी 12 गुणांचे प्रश्न विचारले जाणार आहेत राष्ट्रीय उत्पन्नावरती. आणि त्याचबरोबर 8 नंबरचं प्रकरण आहे भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार. ह्या प्रकरणावर देखील 12 गुणांचे, इथे 12 गुणांचे 2 प्रकरण आहेत. आणि पहिल्या विभागात देखील आपण पाहिले मागणीची लवचिकता आणि मागणीचे विश्लेषण 12 गुणांचे 2 प्रकरण होती. म्हणजे पहिल्या विभागात 2 आणि दुसऱ्या विभागात 2 प्रकरणं अशी आहेत की ते जास्त गुणांना आहेत. म्हणून जे काही दीर्घोत्तरी प्रश्न असतात ते दीर्घोत्तरी प्रश्न या प्रकरणांवरती विचारले जाण्याची शक्यता असते. म्हणून जो 6वा प्रश्न आहे आपल्याकडे येणारा, तो 6वा प्रश्न सोडवायचा असेल आणि तुम्हाला सगळे प्रश्न त्याच्यातले व्यवस्थित क्लिअर करायचे असतील तर ह्या 4 प्रकरणांवरती लक्ष केंद्रित करावं लागतं. यानंतर प्रकरण 9 आहे भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार. नाणे बाजार आणि भांडवल बाजाराला 11 गुणांचे प्रश्न विचारले जाणार आहेत. याच्यावरती 11 गुणांचे प्रश्न तुमच्या बोर्डाच्या परीक्षेत येणार आहेत. आणि शेवटचं 10वं प्रकरण आहे भारताचा विदेश व्यापार. यावरती 6 गुणांचं प्रश्न विचारले जाणार आहेत. मित्रांनो हा शेवटच्या 10व्या प्रकरणाचा जर विचार केला तर खूप कमी मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणावरती येणार आहेत. 6 मार्क आहेत आणि अभ्यास जर तुम्हाला खूप जास्त करावा लागेल. त्यामुळे माझ्या मते तरी हे प्रकरण तुम्ही नाही अभ्यासलं तरी चालेल. इतर राहिलेले प्रश्न तुम्ही प्रकरण अभ्यासा म्हणजे खऱ्या अर्थानं 9 प्रकरणांचा अभ्यास जर केला तरी तुम्हाला 100 पैकी 100 गुण मिळवता येऊ शकतात. कारण 6 मार्काचा हा जे प्रश्न आहे ते ऑप्शनमध्ये तुमचे कॅन्सल होऊ शकतात. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सगळे प्रकरण आहेत आणि त्या प्रत्येक प्रकरणाला किती गुण आहेत यांचा अभ्यास केले. मित्रांनो हे गुण विभागणी अभ्यासण्याचं कारण आहे की तुम्हाला पर्टिक्युलर प्रकरणांपैकी कोणती प्रकरणं सोपी वाटतात, त्याच्यातले किती मार्क आहेत तेवढे मार्क तुम्ही विचारात घ्या आणि त्याच्यापैकी 4-5% मार्क कमी गृहीत धरा. एवढे मार्क तुम्हाला ह्या विषयात मिळू शकतात. त्यामुळे आपल्याला किती प्रकरणांचा अभ्यास करायचा, किती मार्क मिळवायचे आहेत आणि त्या मार्कांनुसार आपल्याला कोणती प्रकरणं सोपी जातात ते निवडून किती मार्क मिळवता येतील याचा अभ्यास तुम्हाला परिपूर्ण करता येऊ शकतो. म्हणून इथं ह्या वर्षी जर गुण विभागणीचा विचार केला तर माझ्या असं लक्षात येतं की शेवटचं प्रकरण जर सोडलं तर बाकीचे सगळी प्रकरणं जवळपास सारख्याच गुणांना आहेत. म्हणजे 10, 10, 12, 12, 10, 10, 11, 12, 12, 11 म्हणजे 1-2च मार्काचा इकडे तिकडे फरक आहे. अदरवाईज गुण विभागणी ह्या वर्षीपासूनच्या सिलेबसमध्ये व्यवस्थित बसवलेली आपल्याला दिसते. म्हणजे सगळ्या प्रकरणांना सारखं वेटेज ह्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे सगळी प्रकरणं व्यवस्थित विभागणी करून दिलेली असल्यामुळे सगळ्या प्रकरणांचा अभ्यास विद्यार्थ्याला करावा लागतो. पूर्वी काही प्रकरणांना जास्त गुण, काही प्रकरणांना कमी गुण होते. त्यामुळे कमी गुणांचे प्रकरण विद्यार्थी अभ्यासत नसायचे, जास्त गुणांचे अभ्यासायचे आणि जास्त गुण मिळवायचे. इथं ह्या वर्षी थोडंसं त्याच्यामध्ये चेंजेस झालेला दिसतोय. ठीक आहे, काही हरकत नाही.
परंतु या ठिकाणी तुम्ही लक्षात घेतलं असेल की कोणत्या प्रकरणाला किती गुण आहेत हे लक्षात घेऊन आता आपण अभ्यासाला सुरुवात करावी लागणार आहे.